नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे खबरो. बीजेपी अधिकार येऊसाठी धर्माधर्मात फूट घालता मंजुनाथ भंडारी. कारवार. केंद्रात एनडीए सरकार अधिकाराक येवचे साधिना म्हण कळतरेत प्रधानमंत्री धर्माधर्मात गोंधळ करून मत घेवचे प्रयत्न करता जाल्यार मतदार या वेळार बीजेपी पक्षाचे विश्वास करना असे केपीसीसी कार्याध्यक्ष मंजुनाथ भंडारी हेमी सांगले. कारवार शहरात प्रसार माध्यमाकडे तेमी उलयताले. ब्रिटिशान आमगेलो खजानो खाली करून गेले तेन्ना काँग्रेसान अधिकार घेवन लोकांक जीवन स्थिर केले. इंदिरा गांधीन अनेक प्रकारचे योजना हाडले. राजीव गांधीन सगळे स्तरावयले लोक राजकीयात येवं जाय म्हण राखीव कायदो हाडलो. प्रत्येक प्रधानमंत्रीन एक योजना लोकांक दिला. काँग्रेस पक्ष लोकांले जीवन जगचे व्यवस्थित करू गेल्यार बीजेपी लोकांल्या भावनेचेर राजकारण करता. राष्ट्रद्रोही आणि राष्ट्रप्रेमी असे सर्टिफिकेट दिवूंक तुम्ही कोण असो प्रश्न भंडारी हेमी केलो. या वेळार 400 जागो जिखतले असे सांगून प्रचार सुरू केलो खरो, पण आता बहुमत कोणाक हे बीजेपीक कळण चुकला. बीजेपी अधिकाराक येवचे पयलीं काळो पैसो हाडता म्हण सांगून आता पेट्रोलची किंमत, गॅस, उद्योग, भ्रष्ट पैसो सार्वजनिकाल्या खात्यात घालता म्हण लोकांनी दिशाभूल केली. 60 वर्सांत काँग्रेसान देशाची लूट केला म्हणजे बीजेपीन 5 वर्षात कित केला? या महागाईचो मोदी कित्याक उलयना? 2014 ते 2024 पर्यंत लोकूच पळयतात अशें तेमी सांगले. या वेळार राज्यात 5 कोटी लोकांक गॅरंटीच्यान लाभ जाला. या वेळार 25 जागे जिखतले हितून संशय ना. या वेळार जास्तीत जास्त मतान विजयी जातले अशें मंजुनाथ भंडारी हेमी विश्वास व्यक्त केला. या वेळार सुनील नायक, व्यंकटेश हेगडे होसबाळे, रमेश दबाजी, विश्वनाथ गौडा, ಅಪೂರ್ವ ನಾಯಕ್ ಹಾಜರಾಗಿದ್ದರು. ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳು ತಾವು ಮಾಡಿದಂತ ಒಂದೊಂದು ಗುರುತಿನ ಹೆಜ್ಜೆಗಳನ್ನು ಇವತ್ತು ಮಾಡಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದೊಂದು ಹೆಜ್ಜೆಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಬದುಕನ್ನು ಕಟ್ಟಬೇಕು ಅಂತ ಇದ್ರೆ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू सीबीएसई एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, एलकेजी, यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारचे माजी आमदार रुपाली नायक हेमगेल्या वक्तव्याक आमदार भीमण्णा नायकालो रोष. शिरसी. काँग्रेस सरकाराले 5 गॅरंटी योजना लोकांक तिरस्कार करू जाय असे कारवारची माजी आमदार रुपाली नायक हेमी केल्ल्या वक्तव्याचे शिरसीचे आमदार श्री भीमण्णा नायक हेमी विरोध व्यक्त केलो. तेमी शिरसी शहराच्या जाल्ल्या सभेत प्रसार माध्यमाकडे उलयताले. महिलाक स्वावलंबी आणि गरिबी निर्मूलन करूक हाडिल्ली योजना तिरस्कार करू जाय म्हूण खिंच तोंडान रुपाली नायक सांगता असो तेमी प्रश्न केलो. आमगेल्या गॅरंटी योजनेन महिला मंगळसूत्र करून घेतात, पोट भरतात. अशा योजनेचो तिरस्कार केल्यार बीजेपी तेमकां कित दितले हेजेन या गरीबाल्या पोटाचेर हेमी पाय दवरतात हे सिद्ध जाता. या वेळार जगदीश गौडर, गणेश दावणगिरी, केपीसीसी सदस्य दीपक दोड्डूर आणि इतर पदाधिकारी हजर आशिल्ले. कारवारच्या खारगाव वैलवाडा हिंगा श्री निराकार देवालो वार्षिक उत्सव 1 मे. कारवार. कारवारच्या खारगाव वैलवाड्यार श्री निराकार देवालो वार्षिक उत्सव 1 मे 2024 दिसा असून दनपारा 12:30 वाजताना महापूजा, 1:30 वाजताना अन्न संतर्पण म्हणल्यार महाप्रसाद सुरू जातलो. रात्री 8 वाजताना वैलवाडाचे स्थानिक डॉक्टर सचिन महाबळेश्वर नायक आणि डॉक्टर साईशा रामचंद्र शेट हेमी दोगी डेंटल सर्जन हेमकां देवस्थान कमिटी तर्फेन सत्कार कार्यक्रम जातलो. तशेंच रात्रीन 9:30 वाजताना साकार कला संघ हेमी सादर करतले 50 वर्साची आंटी जाऊ पळयता नेणटी हे कोंकणी नाटक सादर करतले. या सगळे कार्यक्रमाक भक्तान हजर रावन कार्यक्रमाक शोभा हाडची अशें श्री दत्तात्रय भास्कर नायक हेमी प्रसार माध्यमाक कळयला. कारवार. लोकसभा निवडणुकीक अहिंद संघाची पाठिंबो
काँग्रेस उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर हेमका साथ दितले असे अहिंद संघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रप्पा चन्नय्या हेमी सांगले। कारवार जिल्ह्यात बदलावकर सटीर मतदारांमुखार येऊन काँग्रेस उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर हेमका निवड लढू जाय। सिद्धरामय्या मुख्यमंत्री जाल्यानंतर गेल्ले वर्ष अन्नभाग्य याबरोबर अनेक योजना चालीक लावून 5 गॅरंटी योजना चालीक लायलात। या अहिंद वर्गासाठी सिद्धरामय्या हेमी आसात। या सरकाराल्या योजनेत पायान खेड्यापाड्यात गरिबांक खूप फायदो झाला। या योजनेन आर्थिक स्थिती सुधारला। राजकारण्यासाठी राखीव योजना सामान्य मनशाक उपयोगी झाला। आपण सुद्धा याच राखीव योजने पायान जिल्हा पंचायत सदस्याला अशी तेमी या वेळार सांगले। जाल्यार हो कायदो बीजेपी मोडू पळयता। या वेळार बाशासाहेब हेमी सांगले की हेच पुढे काँग्रेस सरकार देशात स्थानार येऊ जाय तरच हो गोंधळ निवारण जातलो अशी तेमी या वेळार सांगले। ಇವಾಗ 5 ಭಾಗ್ಯಲಕ್ಷ್ಮಿ ಯೋಜನೆ ಹೀಗೆ ಒಂದು 5 ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಇವತ್ತು ಸಾಮಾನ್ಯ ಜನರಿಗೆ ಕೊಡಬೇಕಾಗಿದೆ। ಇವತ್ತು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ವಿಚಾರ नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।